घसरतात ते बघ. गाडी गाडी होतात. कलर किती छान आलाय. 2019 ची स्नॅक्स मध्ये सर्वात बेस्ट रेसिपी आहे. तर बघा आता 1.5 मिनिटं झाली आहेत. 1 मिनिट 40 सेकंड झालाय आणि ह्यात वरती आले ना. असे सुरीने लांब स्लाइस पाडून घ्यायचे. एकदम भारी रेसिपी झाली. आता तुम्हाला मी टेस्ट करून दाखवते कशी लागते आणि काय आहे. कसे संपले ते सांग. ताईला व्हिडिओ कॉल केला आणि ताईला इथून खाऊन दाखवले. आज 31 आहे ना, तर आज 12 वाजता आम्ही लाईव्ह येणार आहे. दही वडा पण खायला विसरून जाल तुम्ही, अशी रेसिपी झाली. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आज परत तुम्हाला काहीतरी नवीन रेसिपी बघायला भेटणार आहे. आणि नवीन रेसिपी कोणती आहे ती आपण रेसिपी बनवणाऱ्यालाच विचारू. मम्मी, आज कोणती रेसिपी बनवणार आहेस? नाश्ता. कोणता नाश्ता? पोह्याचा आणि बटाट्याचा नाश्ता बनवते आहे. नमस्ते. आज मी नाश्त्याची रेसिपी बनवते आहे. पण पोहे आणि बटाटा घालून. पोहे घेतले 1 वाटी. थोडीशी आपल्याला हळद घ्यायची आहे. थोडंसं पाव चमचा जिरं घेतलंय. हे भरपूर अशी कोथिंबीर घेतली. हे 2 हिरवी मिरची कापून घेतले. 2-3 पानं कढीपत्त्याची बारीक कापून घेतले. थोडे 2 पाकळ्या लसूणचे घेतले आणि थोडा आहे ना पाव इंच तुकडा घेतलाय आल्याचा. हे पण बारीक तुकडे करून घेतले. हे थोडासा आहे ना अर्धा गाजर घेतलाय. ते पण असं बारीक किसून घेतलाय. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि थोडासा चिमटीभर आपल्याला हिंग घ्यायचा आहे. हे 3 बटाटे आहेत ना मी शिजवून घेतलेली आहेत. आता आपलं पहिलं आहे ना हे पोहे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहे. त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. पोहे आपले वाटून झाले. चांगली पावडर झाली बघा. अशी पावडर होते अशी भरभरीत पिठासारखी. आता मी आहे ना बटाटी सोलून घेते. आपली बटाटी मी सोलून घेतली शिजवलेली. आता अशी हाताने मॅश करून घ्यायची. आणि आपल्याला हाताने असे नाही झालीत ना, समजा कधीतरी अशी कच्ची राहतात आतमध्ये एकदम, कुकरच्या शिट्या कमी झाल्या की. आणि आतमध्ये कधी कधी नवीन बटाटी असतात ना ती शिजत पण नाही. त्यासाठी मग काय करायचं माहितीये का, आपल्या असं किसणीवर किसून घ्यायचं. आपल्या छोट्या बटाट्याला 3 शिट्ट्या लागतात आणि मोठ्याला 4 शिट्ट्या लागतात ना. होय, कारण मोठी आतमध्ये शिजायला खूप टाइम लागतो ना, म्हणून 4 शिट्ट्या लागतात. आता हे बटाट्यामध्ये ना बटाटे चांगली मॅश करून घेतले बघा. आता याच्यामध्ये मी थोडासा जिरा टाकते. थोडासा चिमटीवर हिंग टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकते. हे आलं आहे, लसूण, 2 कढीपत्त्याची पानं, 2 हिरवी मिरची. हे आता याच्यामध्ये सगळं मिक्स करते. हे गाजर आहे थोडासा, ही कोथिंबीर आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे पहिलं आहे ना सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे बटाट्यामध्ये आहे ना गुटली असेल तर ती पिघलून जाते असं मळून घेतल्यावर. आता याच्यामध्ये मी गाजर टाकलाय ना, तर तुम्ही अजून पाहिजे तर कोणत्या भाज्या पण टाकू शकता. थोडा कोबी म्हणजे एकदम स्लाइस बारीक किसून टाकू शकता. मेथीची भाजी टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये हे पोहे टाकायचे. थोडं थोडं टाकत जायचं आणि मळत जायचं. आता याच्यामध्ये आहे ना थोडं आधी म्हणजे थोडंसं पाणी टाकायचं आहे. पण सर्व जेव्हा आपण पीठ हे मळणार ना सगळं त्याच्यामध्ये, तेव्हा. कलर किती छान आलाय. हे आपल्याला आहे ना टाईट असा गोळा करून घ्यायचा आहे. पण असा गोळा बनला नाही ना असा, तर थोडासा आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि तुम्ही रेसिपी बघता बघता लाईक करा आणि कमेंट पण करा की तुम्हाला रेसिपी कशी वाटते ती. कारण पोहे आहेत ना सुके असल्यामुळे आहेत ना ते पोहे भिजायला त्यांना पाणी लागतो. म्हणजे आपण बटाटी ओली असतात त्याच्यासाठी आपण पहिलं पाणी नाही वापरायचं. मळता मळता आहे ना थोडं थोडं पाणी वापरायचं. एकदम पण भास एकदम पाणी नाही ओतायचं. भरपूर थोडं थोडं ओतायचं लागेल तसं. आपले पोहे कसे आपले सुके वाटलेले त्याच्यामुळे पोहे भिजवायला पाणी लागतो की नाही, तसं त्याला पण पाणी मळायला लागतो. हे बघा असं एकदम मऊ नाही झालंय, म्हणजे थोडं कडकच आहे. पण काय माहितीये 5 मिनिटं ठेवलं ना की ते पोहे आहे ना पोह्याचं पीठ आपलं ते सगळं मऊ होणार.
आणि नंतर आपल्याला पाणी टाकून मळायचं आहे. आज रात्री 12 वाजता म्हणजे आज 31 आहे ना, तर आज 12 वाजता आम्ही लाईव्ह येणार आहे. हा 5-10 मिनिटासाठी लाईव्ह येऊ आणि तुम्ही नक्कीच या लाईव्ह सेशन मध्ये. आपली 5 मिनिटं झाली आहेत. मम्मी 5 मिनिटाच्या वरती समजा 5-10 मिनिटं झाली तर चालतील ना? चालेल. ते काय आपल्याला पोह्याचा पीठ भिजायलाच लागतो ना. ते उघडलं किती चांगला सुगंध आला. हे बघ, असं वाटतंय उपमा आहे. आता हे आहे ना, पाणी टाकून जरा आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे घट्ट. मग किती पाणी शोषून घेतलं बघ पोह्याने. आता हे चांगलं एकदम स्मूथ मळून घ्यायचं आहे. जोर लावून मळायचं. नाश्ता पण आपला तसाच आहे ना, भारी एकदम. थोडं पाणी टाकायचं, थोडं मळायचं. म्हणजे कसं माहितीये, एकदम म्हणजे आपली पण तेवढी एक्सरसाइज होते. आणि तो ग्लास पूर्ण भरून घेतला होता ना पाण्याचा? मी मापाचा ग्लास घेतलेला आहे. 1 ग्लास भरून पाणी घेतलंय. पाणी टाकत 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 आहे ना, असं मळून घ्यायचं. आता चांगला गोळा होत आलाय बघा. आपण पीठ मळतो ना भाकरीचा, तसा मळायचा. पूर्ण 1 ग्लास पाणी लागलं बघा. असं पाणी घ्यायचं आणि पाणी थोडं थोडं टाकत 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 आहे ना, आपण भाकरीचा गोळा करतो ना, भाकरीच्या पिठाचा, तसा गोळा करायचा आहे बघा. आता तो गोळा बनला मस्त. असं जास्त पीठ असलं ना, तर आपण असं 2 हातांनी मळायचं. असं नाही की मी बनवते म्हणून तुम्हाला मी एका हाताने दाखवते. आपण असं 2 हातांनी पण मळायचं. आता याचे गोळे केलेत बघा. आता याचे आपल्याला आहे ना, लांब लांब स्नॅक्स बनवायचे आहेत. आता मी एक गोळा घेतलाय. थोडंसं हाताला तेल लावते बघा. एकदम थोडंसं लावायचं. आणि हा गोळा आहे ना, हाताला चिपकणार नाही आणि पाटाला चिपकणार नाही, म्हणून आपण थोडं तेल लावून घ्यायचं. आता हे आपल्याला छोटे छोटे असे, म्हणजे थोडे जाडसर असे लाटून घ्यायचे आहेत. असं गोल फुटतात ना, ते अशा हाताने सारखे करायचे. आता आपल्याला आहे ना, पातळ नाही लाटायचं आहे. असं जाड थोडं लाटून घ्यायचं आहे बघा. असं जाड लाटायचं. आणि आता आपल्याला लांब स्लाइस पाडायचे आहेत ना, तर आपण असे सुरीने पण पाडू शकता असे. आणि आता हे माझ्याकडे मी तुम्हाला लाटणी मुद्दाम मी दाखवण्यासाठी घेतलंय, नाही तर मी आहे ना सुरीनीच पाडले असते. असे सुरीनी लांब स्लाइस पाडून घ्यायचे असे. असे आपल्याला पट्ट्या पण कापून घेतली तरी चालतील असे. आणि आता तुम्हाला आहे ना, मी गोल पण दाखवते. समजा तुम्ही लाटलात नाही ना, तरी पण चालेल. असं गोल अशी गोळी करायची दाबून दाबून, आणि ती पाटावर घेऊन अशी लांब करायची. हे काय करते? असं तर पडणार सर्व ते. तेलात सोडायला बरे ना, म्हणून असे एकावर एक ठेवते. घसरतात ते. रोल होणार ते सर्व. घसरतात ते बघ. गाडी गाडी होतात. तेल मस्त तापलाय. आता तेल तापला ना चांगला की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. म्हणजे सोडताना आवाज आला ना. दिल आली. दिल आली. दिल वरतून आली बघा आमची दिल, म्हणून ते आवाज आला. काहीतरी पाडलं असेल त्यांनी. दिल दिल. तेल चांगला तापलं की गॅस बारीक करायचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोणती पण वस्तू जर आपल्याला तळायची असेल ना, तर ती तळायची. आणि हात सांभाळून तळायचं. सोडताना पण हळू सोडायचं. आणि आपल्याला असं जमलं नाही ना हाताने सोडायला, तर झाऱ्यात घ्यायचे आणि झारा सोडायचा. तेलामध्ये जेवढे बसतील ना तेवढे सोडायचे. टाकलं ना आपण तेलात सोडले की लगेच झाऱ्या नाही घालायचा तेलामध्ये. म्हणजे कसं झाऱ्याला चिपकतात, ते ओले असतात ना. तर आपण 2-3 सेकंद झाल्यावर असं जरासं हलवायचं. हे बघा, मग ते आहे ना आपोआप वरती येतात.
फुलून. आपले सोडून झाले मी जरा धारा फिरवून झाला ना की आपला गॅस फुल करायचा, मग ते चांगले भाजतात. मग ते असे वरती येतात बघा. तर बघा आता 1.5 मिनिटं झाली आहेत, 1 मिनिट 40 सेकंड झालाय आणि हे आता वरती आले ना. हा, हे आता वरती आले. 3-5 मिनिटं लागतील वाटतं याला. हा, हे कारण तिला शिजायची असतात. लाल पण व्हायला पाहिजे ना ते जरा. थोडा कलर चेंज व्हायला पाहिजे. आणि किती टाइम लागतो ते तुम्हाला मी सांगेन. हा, आता बघा इकडे आपले 4 मिनिटं झालेत तेलात टाकून. आता झाले वाटतं ना हे झाले बघा. ते वरती पण आले, कलर पण छान आलाय आणि बुडबुडे पण कमी झाले. हा बघा इकडे येल्लो कलर आहे बघा आणि इकडे थोडा लाल कलर झाला त्याचा. हा, बुडबुडे बघायचे. हे बुडबुडे बघायचे. हे बुडबुडे असे कमी आलेत ना की आपले तळून झाले, म्हणजे चकली सारखा प्रकार. हा, कलर पण टोटल चेंज झाला. आणि तेल पण त्याला जास्त लागत नाही बघ. आता तुम्हाला प्लेट मध्ये मी काढून दाखवते. कुरकुरीत झाले ते एकदम. मस्त वाटतात एकदम दिसायला. दिसायला एवढे मस्त. खायला किती मस्त. मी एकदा बनवले होते असेच हो, ताईसाठी. ताईला आवडले होते. ते मग कधी बनवले होते? ताईच्या लग्नाच्या आधी. मी रेसिपी नाही बनवली होती तेव्हा. असेच बनवले असे होते. ट्राय केले होते ना तू पहिल्यांदा तेव्हा. असेच मी बनवले होते. बटाटी भाजीला ठेवली होती ताईने, जास्त कुकरला लावली. मग 3-4 बटाटी उरली होती, तर मी त्याच्यामध्ये पोहे टाकले. ते मी पावडर करून तरी टाकली. तेव्हा मी सुके पोहे आहे ना पाण्यात भिजवून टाकले होते. म्हणजे ही रेसिपी बघा 2 वर्षानंतर आमच्या घरी परत सेकंड टाइम बनली. 2 वर्षानंतर. आता हे सेम ना तसं तळून घेणार. तसेच आता चला तुम्हाला दिल पण दाखवतो. आता आपली दिल दिसत नाही रे. आता वरती गेली होती झोपायला ती. आता आली. आता इथे आपली रेसिपी बनवून झाली आहे आणि अर्धी खाऊन पण झाली आहे. आणि अर्धी खाऊन पण झाली. खूप झाले होते ते. एकदम भारी रेसिपी झाली. आता तुम्हाला मी टेस्ट करून दाखवते कशी लागते आणि काय आहे. कसे संपले ते सांग. ताईला व्हिडिओ कॉल केला आणि ताईला इथून खाऊन दाखवले. हे बघा आपली इकडे तर रेसिपी तयार आहे. आपण इकडे मेयोनीज मी खाल्ला होता, परत तो मेयोनीज तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलाय बघा. मेयोनीज, सॉस आणि इकडे साखर टाकून आपण दही घेतलं. म्हणजे या तिन्ही कोणत्या तरी एका सोबत तुम्ही खाऊ शकता. घरी तिन्ही असेल तर तिन्ही सोबत खाऊ शकता. बघा हे एवढं सर्व भरलं होतं. आणि इकडे आपण चौकोनी पण केलेत ना. हे चौकोनी केलेले पण बघा, काय प्रॉब्लेम नाही. तेलामध्ये टाकल्यावर तुटत वगैरे नाही. असे पण तुम्ही चौकोनी लांब केले तरी पण चालतील. आपली रेसिपी प्लेट एकदम रेडी आहे आणि तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी तर हे बघा, आवाज आला असेल जरासा, एकदम थोडासा आवाज आहे पण एकदम कुरकुरीत आहे. हे बघा आपली ही रेसिपी आहे. आता मी तुम्हाला ही तोडून दाखवतो की आतमध्ये कशी आहे. एकदम जिलेबी सारखी झाली आहे. हा, आणि या रेसिपी खाऊन बघितली आहे मी. रेसिपी खाल्ल्या वरची एकदम क्रंची वाटते आपल्या मेंदूवड्यासारखं आणि आतमधलं ते एकदम लगेच तोंडात विरघळते. ते एकदम भारी झाली रेसिपी. आता रेसिपी मी तर टेस्ट करून दाखवणारच आहे, पण त्याच्या अगोदर ही प्लेट तुम्हाला घ्या. दह्यासोबत मला सर्वात जास्त चांगला लागणार म्हणून मी तुम्हाला दही टाकून दिलंय. ही रेसिपी खायला सुरुवात करा. घ्या. आता तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. बघा दह्यासोबत खाऊ शकता. ह्याच्यात थोडी साखर टाकली आम्ही. सॉस आहे आणि मेयोनीज आहे आपण. आता मी तुम्हाला सर्वात आधी तर दह्याबरोबर खाऊन दाखवतोय. कुरकुरीत आवाज येतोय. आता एवढे आवडलेत ना की तो बनवता ताईला दाखवलं आणि ताईला दाखवून तो सर्व खातच राहिला. व्हॉट्सअप कॉल केला मी ताईला. म्हणजे जी रेसिपी मला खूप खूप आवडते ना, तर मी सर्वात आधी ताईला व्हॉट्सअप कॉल लावतो आणि तिला टेस्ट करून दाखवतो. म्हणजे व्हिडिओच्या अगोदर मी तिला टेस्ट करून दाखवतो. आणि चला आता एक वाक्य बोलतो या रेसिपीसाठी मी. आम्ही नेहमी रेसिपी बनवतो ना, तर आम्ही रेसिपी शेअर करतो. म्हणजे आजूबाजूला देतो, माझ्या फ्रेंड्सला बोलवून देतो, रिलेटिव्हला देतो. पण ही रेसिपी मी कोणाबरोबर शेअर नाही करणार आहे. आज एकटाच खाणार आहे. आज मी एकटाच खाणार आहे. तो पहिलाच बोलला की कोणाला देणारच नाही. खूप भारी झाली. खूप भारी झाली रेसिपी. आणि आपल्या घरीच अवेलेबल आहेत वस्तू. म्हणजे आपल्या घरीच मिळणारी वस्तूंसोबत बनलेलं बटाटा आणि पोहे. आणि टेस्ट तर बोलताय, आपण दही वडे खातो ना, समजा कोणाला बनवायला जमत नसतील, दही वड्यापेक्षा पण खूप चांगलं लागतंय खायला. नाश्त्याला पण चांगला आहे. रात्री तुम्ही तयारी करून ठेवलात ना आणि गोळा बनवून किंवा नाही असे स्लाइस असे स्नॅक्स करून जर ते डब्यात भरून फ्रीज मध्ये ठेवले ना, तर तुम्ही सकाळी पण तळू शकता. मी तर आता माझ्या कामावर नेणार आहे. जेवढे माझ्याबरोबर काम करतात त्यांना सर्वांना देणार आहे. तर ते एकदम आवडीने खात बसतील. ते तर म्हणतील हीच रेसिपी आणायचा. आणि तुम्ही विचार करा, जर ही रेसिपी आम्ही न्यू इयरला टाकतोय म्हणजे ही रेसिपी टेस्टला किती भारी असेल.
आम्ही आज टाकतोय, तुम्ही आज किंवा उद्याच्या उद्याच ही रेसिपी बनवायला घ्या आणि आम्हाला कमेंट मध्ये सांगा रेसिपी कशी झाली. तर या रेसिपीला मी एक लेबल देतो, 2019 स्नॅक्स मध्ये सर्वात बेस्ट रेसिपी आहे ना. पार्टी कधी केलात ना घरी, ही रेसिपी नक्कीच बनवा. तू सांग, पार्टीमध्ये जर अशी रेसिपी भेटली तर माणसं आवडीने किती खाते. तेच खाते. आता ही रेसिपी बघा मी कशी खाऊन दाखवतोय तुम्हाला. असे तोडतोय मी आणि ह्याच्यात टाकतोय दह्यामध्ये. आपण दही वडे कसे खातो तशी ही रेसिपी मी खाणार आहे आणि अशी खायची. मला सुद्धा ही रेसिपी खूप आवडली आहे. आमच्याकडून, आमच्या सर्व फॅमिली मेंबर्स कडून हॅपी न्यू इयर. तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर आणि नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही ही रेसिपी खाऊन करा. एकदम चांगली झाली आहे आणि आम्ही म्हणूनच व्हेज रेसिपी बनवली, म्हणजे आपण नॉन व्हेजिटेरियन आणि व्हेजिटेरियन दोन्ही रेसिपी खाऊ शकतो आणि आपण या फॅमिली मेंबरला कसं विसरू शकतो. सर्वांना हॅपी न्यू इयर बोल. चला, आमच्या दिलकडून पण तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर. दिलचे बघणारे छोटे छोटे मित्र दिलचे, त्यांना सर्वांना दिलच्या तर्फे हॅपी न्यू इयरच्या हार्दिक शुभेच्छा.